Okay, so yesterday's lecture, what we have seen in yesterday's lecture, Structure. structure. Okay, the structure, in structure, what we have seen uh, such examples. Okay, so we have seen struct, student, int roll number, character name 48, float c, then and float fee. Okay, so this is my structure, struct student. ओके, तर ह्या स्पेसिफिक एक्झाम्पलमध्ये आपण काय केलं होतं, स्ट्रक्ट स्टुडंट stud1. ओके, वी हॅव टेकन वन व्हेरिएबल stud1 and we entered the details of this stud1 and also displayed the values of first student. Okay, now what, suppose uh, I have 50 students. Okay, so what you can do, you can create 50 variables like this: stud2 comma stud3 comma stud4, like this. Okay, you can create 50 variables. Or what you can do to avoid this problem, suppose say you have same data type, okay, and you have to create multiple variables of same data type. What you use? We use array. ओके, आपण काय करतो, ॲरे यूज करतो या केसमध्ये. तर इथे आपण स्ट्रक्चरचा ॲरे तयार करू शकतो का, तर येस. ओके, वी कॅन क्रिएट ॲरे ऑफ स्ट्रक्चर. ओके, तर मी इथे काय करेन, स्टूड आय विल टेक 2. दिस मीन्स आय हॅव क्रिएटेड ॲरे ऑफ स्ट्रक्चर with 2 variables. Okay, I have created array of structure with 2 variables. You can also create 50 like this. Suppose suppose my class has 50 students, I will create 50 over here. But what is important, let's see how to access this. ओके, आपण फर्स्ट स्टुडंटचा या ॲरेमधल्या फर्स्ट स्टुडंटचा डेटा कसा ॲक्सेस करणार, सेकंड स्टुडंटचा डेटा कसा ॲक्सेस करणार, थर्ड स्टुडंटचा डेटा कसा ॲक्सेस करणार, हे बघूया आपण. ओके, सो लेट्स टेक 2 ओनली. ओके, एंटर रोल नंबर ऑफ फर्स्ट स्टुडंट. ओके, आता इथे फर्स्ट स्टुडंटच्या ऐवजी इथे काय करू शकतो, मी फॉर लूप यूज करू शकतो. ओके, व्हॉट आय कॅन राईट फॉर लूप ओवर हिअर. फॉर int I will take one variable I. For I equal to 0, I less than 2, I plus plus. Okay, curly bracket start. And we have seen in previous example what we have done, we have taken roll number of I student. Okay, so I will write here %d over here, %d and I. That means this %d will get replaced with this value. तर इथे %d च्या ठिकाणी काय येईल, 0 येईल. पण 0 स्टुडंट असतो का आपला, नाही. तर मी काय करतो, इथे +1 करतो. ओके, सो व्हॉट इट विल प्रिंट, इट विल प्रिंट 1 over here and in second for loop it will print 2. Okay, so I have written I plus 1. scanf %d stud1. तर stud1 च्या ऐवजी काय येईल इथे माझं आता, स्क्वेअर ब्रॅकेट I. व्हाय स्क्वेअर ब्रॅकेट, बिकॉज दिस इज ॲरे. हा ॲरे आहे, तर मग मला इथे काय यूज करावं लागेल, स्क्वेअर ब्रॅकेट. सो ऑब्झर्व केअरफुली what changes I am doing. Okay, enter name of what, %d student comma io plus 1, same. f flush, आपण f flush कशासाठी यूज केलं होतं, फ्लश प्रिव्हियस व्हॅल्यूज ऑफ बफर इन std in, याच्यासाठी आपण f flush यूज केलं होतं. ओके, आणि काय केलं होतं, स्कॅनएफ यूज केलं होतं. स्कॅनएफमध्ये पण इथे % नंतर इथं काय दिलं होतं, स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये नॉट म्हणजे सॉरी कॅप
\n. This cap means टेक \n ॲज अ एंडिंग कॅरेक्टर. म्हणजे तुमची जी पण स्ट्रिंग इनपुट देणार, तुम्ही जे पण स्कॅन करणार, ते मला कुठपर्यंत स्कॅन करायचं आहे, \n पर्यंत, दॅट इज न्यू लाईनपर्यंत, नॉट अ स्पेस. ओके. ऑर व्हॉट यू कॅन डू, यू कॅन सिम्पली राईट गेट यस मेथड. गेट यस मेथड यू कॅन राईट. ओके. तर गेट यस मेथड आहे. stud1च्या ऐवजी इथे काय करू शकता तुम्ही, stud1च्या ऐवजी काय करावं लागेल मला, इथे स्क्वेअर ब्रॅकेट आय. ओके. आणि इथे आपण नेम घेतलं तर ॲटोमॅटिकली काय झालं, इथे ॲड्रेस आला. ओके. बऱ्याच जणांना शंका असते की बाबा इथे स्टूड स्क्वेअर ब्रॅकेट आय डॉट नेम केलेलं आहे, तर इथे हा ॲड्रेस आहे. ओके. सो ऑर व्हॉट आय कॅन डू, आय कॅन राईट स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये मी 0 लिहू शकतो, म्हणजे 0 जो स्टार्टिंग एलिमेंट आहे त्याचा ॲड्रेस असं लिहू शकतो मी. ओके. बट दिस बिकम्स कॉम्प्लिकेटेड. त्याच्यामुळे मी मागच्या लेक्चरमध्ये पण काय केलं होतं, इथे बघण्यासाठी कॉम्प्लेक्स आहे, लिहिण्यासाठी कॉम्प्लेक्स आहे. ओके. सो बिकॉज ऑफ दॅट व्हॉट वी हॅव डन, वी हॅव रिटन ओनली स्टूड ऑफ आय डॉट नेम. नेम काय माझा कॅरेक्टर ॲरे आहे. तर कॅरेक्टर ॲरेमध्ये फक्त जर मी नाव इथं जर दिलं, सॉरी नेम, फक्त मी ते नेम जर यूज केलं, स्टूड स्क्वेअर ब्रॅकेट 0 डॉट नेम, तर हा काय रिप्रेझेंट करतो, बेस ॲड्रेस. ओके. तर इथे मी गेट यस केलं, इथे %s करू शकता. स्टूड1च्या ऐवजी पण इथे काय येईल, स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये आय येईल. ओके. ऑर यू कॅन यूज गेट यस. देन यू कॅन यूज printf. आता आपल्याला काय करायचे, सीचे मार्क्स एंटर करून घ्यायचे आहेत. ओके. एंटर सी मार्क्स %f ॲड्रेस ऑफ स्टूड1 नाही, इथे काय येईल, स्क्वेअर ब्रॅकेट आय. एंटर फीज सेम आय. ओके. आणि इथे एंटर मार्क्स ऑफ स्टुडंट आय. ओके. आय म्हणजे सॉरी %d कॉमा आय. सेम ओव्हर हिअर ऑफ i+1 घेणार आहे आपण, का, कारण आपला इंडेक्स 0पासून स्टार्ट होतो, बट स्टुडंट 0पासून नाही स्टार्ट होत, ते 1पासून स्टार्ट होतं. सो आय हॅव यूज्ड i+1. एंटर फीस ऑफ स्टुडंट %d. ओके. कॉमा i+1. ओके. इथे पण सेम झालं. आपण काय केलं, इथे स्क्वेअर ब्रॅकेट करून आय यूज केलं, म्हणजे ह्या ॲरेमधल्या स्टुडंट, हा काय माझा स्टूड काय ॲरे आहे स्टुडंट्स या स्ट्रक्चरचा, तर ह्याच्यामधल्या 8 स्टुडंटला मी फेच केलं आणि त्याची फीज, सीचे मार्क्स, नाव आणि रोल नंबर एंटर करून घेतलं. ओके. देन आय हॅव प्रिंटेड माय स्ट्रक्चर व्हॅल्यू. सो व्हॉट वी विल डू, वी विल स्कॅन अप टू ओव्हर हिअर. ओके. आपण काय करू, फर्स्ट स्कॅन करून घेऊ सगळ्या स्टुडंट्सची इन्फॉर्मेशन, अँड देन वी विल डिस्प्ले बाय यूजिंग सेकंड फॉर लूप. ओके. वी विल यूज अनदर फॉर लूप, अँड in this for loop what we will do, we will print the value. ओके. आता स्ट्रक्चर व्हॅल्यू नाही, प्रिंट व्हॅल्यूज, माय स्ट्रक्चर व्हॅल्यू नाही, माय स्टुडंट %d स्टुडंट व्हॅल्यूज. ओके. सेम i+1 I will use i+1. इथे प्रिंट करताना पण काय करावं लागेल मला, स्टूड, तर स्टूड1 नाही, व्हॉट आय विल यूज, ॲरे. ओके. स्टूड स्क्वेअर ब्रॅकेट आय डॉट रोल नंबर, स्टूड स्क्वेअर ब्रॅकेट आय डॉट रोल नेम, स्टूड आय डॉट फीज, स्टूड आय. ओके. एव्हरीथिंग इज करेक्ट नाउ. एनी डाऊट? ओके. आता आपण रन करूया हा प्रोग्राम. लेट्स सी द आउटपुट, देन वी विल डिस्कस द डाउट्स. एंटर रोल नंबर ऑफ स्टुडंट of first student. Okay. Suppose it is 10. Enter name of first student. Okay. C marks for first student.
enter fees of first student, enter. Now enter roll number of second student. ओके, आता आपल्याला सेकंड स्टुडंटचा रोल नंबर एंटर करायचा आहे. सपोज इट इज 15, नेम, then marks, then fees, suppose it is 5000, enter. Now आपण इथे काय केलं, एंटर फीस ऑफ स्टुडंट 2. तर हे लास्ट आपलं एंट्री होती. तर फर्स्ट स्टुडंट व्हॅल्यूज काय तुमचे 10, कृष्णा 10 अँड 1000. सेकंड स्टुडंटच्या व्हॅल्यूज काय 15, दिनेश 11 अँड 5000. दॅट मीन्स आय कॅन सो माय आउटपुट इज करेक्ट. ओके, एनी प्रॉब्लेम? हॅलो, एनी प्रॉब्लेम? नो सर. ओके, तर ह्याच्यामधून आपल्याला काय कळतं की आपण स्ट्रक्चरचा ॲरे बनवू शकतो. ओके, जसं की स्टुडंट आहे तर स्टुडंट 50 स्टुडंट्स असू शकतात. तर 50च्या 50 स्टुडंट्सचा आपण व्हेरिएबल्स नाही तयार करू शकत. स्टूड 1, स्टूड 2, स्टूड 3. सेम यू कॅन सी दिस सिमिलर टू इंट. ओके, आपण इंट काय करतो, सपोज मला इंटिजरचा ॲरे बनवायचा आहे तर काय करता तुम्ही, इंट स्पेस ARR, what you use, int space array यूज करता. ओके, ARR ऑफ what, सपोज 10. तर हा काय होतो 10 ॲरे, 10 ॲरेचा 10 इंटिजर ॲरेचा ॲरे तयार होतो. ओके, इंट ARR ऑफ स्क्वेअर ब्रॅकेट 10, हा काय होतो 10 इंटिजर ॲरेचा ॲरे तयार होतो. सेम तसंच मी इथे या स्ट्रक्ट स्टुडंटचा ॲरे तयार करू शकतो. सिमिलरली स्टूड स्क्वेअर ब्रॅकेट 2. फक्त मला इथे ॲक्सेस करताना व्हेरिएबल्स काय करावं लागतील, स्टूड स्क्वेअर ब्रॅकेट आय म्हणजे फर्स्ट, सेकंड, थर्ड, ज्या पण स्टुडंटचा मला रोल नंबर पाहिजे त्याला इथे मी स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये त्याचा इंडेक्स पास करेन आणि डॉट रोल नंबर. ओके, स्टूड स्क्वेअर ब्रॅकेट आय डॉट नेम, असं करत करत मी ॲक्सेस करू शकतो. ओके, एनी डाऊट इन दिस कोड? ओके, तुम्ही इथे बघू शकता printf हा डिफरंट आहे. ॲड्रेस टू प्रिंट स्ट्रिंग व्हॅल्यू दॅट इज कॅरेक्टर ॲरे. इथे %s केलं आहे आपण. जनरली तुम्ही जर बघितलं इथे रोल नंबर, सी, फीस याच्यामध्ये काय आपण डायरेक्ट व्हॅल्यूज पास करतो, ॲड्रेस पास नाही करत. पण ज्यावेळी मला ॲरे प्रिंट करायचं आहे त्यावेळी इथे काय पास केलं मी, स्टूड स्क्वेअर ब्रॅकेट आय डॉट नेम. हे काय रिप्रेझेंट करतं, ॲड्रेस रिप्रेझेंट करतो, बेस ॲड्रेस. ओके, तर मला इथे ॲड्रेस पास करावं लागेल जर मला प्रिंट करायचं असेल ॲरे. कुठला ॲरे, कॅरेक्टर ॲरे %s. ओके, साठी मला ॲड्रेस यूज करावं लागेल इवन फॉर प्रिंटिंग पर्पज. आपण बघा स्कॅनएफमध्ये पण काय केलं, इथे स्कॅनएफमध्ये पण ॲड्रेस यूज केला, स्टूड स्क्वेअर ब्रॅकेट आय डॉट नेम. अँड ऑल्सो वी हॅव यूज फॉर गेटेसमध्ये सुद्धा तुम्ही ॲड्रेस पास केला आहे. ओके, एनी डाऊट इन दिस कोड? टेक अ स्क्रीनशॉट. ओके, टेक अ स्क्रीनशॉट. घेतला का? हॅलो, हो सर. ओके, मी लाईन नंबर 18 वरती जातो. 17 पर्यंत होतं. ओके, हां, आता परत एकदा स्क्रीनशॉट घ्या. लाईन नंबर 18 to 34. ओके, घेतला का? येस सर. ओके, आता लास्ट स्क्रीनशॉट. ओके, सो दॅट्स इट. तर आपण आता स्ट्रक्चरचा ॲरे पण बघितला. तर स्ट्रक्चर आपण पहिल्यांदा बघितलं स्ट्रक्चर कसं डिक्लेअर करायचं, ॲक्च्युली मेमरीमध्ये स्ट्रक्चरचं रिप्रेझेंटेशन कसं असतं. नंतर आपण आता स्ट्रक्चरचा ॲरे बघितला. ओके, सो वन मोर क्वेश्चन नाऊ, कॅन आय क्रिएट स्ट्रक्ट स्टुडंट. आता बघा इथे केअरफुली ऑब्झर्व करा, स्ट्रक्ट स्टुडंट, इंट रोल नंबर, कॅर नेम, स्क्वेअर ब्रॅकेट 48, फ्लोट सी, फ्लोट फीस, कर्ली ब्रॅकेट क्लोज, सेमिकोलन. ओके, हे असं मी स्ट्रक्चर तयार केलं. आता हे स्ट्रक्चर कॅन आय राईट धिस इन माय मेन. मी मेनमध्ये लिहू शकतो का, असं मेनमध्ये डिक्लेअर करू शकतो का? येस सर.
Okay, yes, I can declare this struct inside function. ओके, मी इनसाइड फंक्शन मेनच्या फंक्शनमध्ये सुद्धा ह्याला डिक्लेअर करू शकतो. ओके, लेट्स रन दिस कोड. Okay, and as you can see, same output you can see. Enter roll number of 1, roll number 1 10, name, C marks, fees, roll number, sorry, wrong input, name, C marks. Okay, and as you can see, you are getting correct output. Okay, तर तुम्ही स्ट्रक्ट जो आहे तो स्ट्रक्ट फंक्शनमध्ये सुद्धा लिहू शकता, डिक्लेअर करू शकता. ओके, तर इथे स्ट्रक्ट स्टुडंट कर्ली ब्रॅकेट स्टार्ट इंट रोल नंबर नेम फ्लोट सी फ्लोट फीज हे कुठे डिक्लेअर केलं आहे? मेनच्या आत डिक्लेअर केलं आहे, पण इथे सेमिकोलन इज देअर. ओके, सेमिकोलन इज मॅन्डेटरी. तुम्ही मेनच्या आउटसाईड लिहा तरीसुद्धा तुम्हाला सेमिकोलन मॅन्डेटरी आहे, आणि आत जरी लिहिलं हे स्ट्रक्ट स्टुडंट कर्ली ब्रॅकेट स्टार्ट पॅरामीटर्स कर्ली ब्रॅकेट क्लोज सेमिकोलन, तर मेनच्या आतसुद्धा तुम्हाला स्ट्रक्टला सेमिकोलन द्यायचं आहे. तर व्हॉट इज डिफरन्स बिटवीन धिस टू? काय डिफरन्स आहे या दोघांमध्ये ते आपण बघूया. ओके, तर तो डिफरन्स बघण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? मल्टिपल फंक्शन्स बघावं लागतील. आता हा मेन फंक्शनच्या आत आहे. ओके, आतापर्यंत आपण जेवढे प्रोग्राम्स केलेत त्याच्यामध्ये एकच फंक्शन होतं, मेन फंक्शन होतं. ओके, तर आता ओके, मेन फंक्शन आपण स्वतः डिफाईन केलं आणि त्याच्यामध्ये चेंजेस केले. आपण फंक्शन्स तसे भरपूर बघितले. कुठले कुठले फंक्शन्स बघितले? प्रिंटएफ बघितलं, स्कॅनएफ बघितलं. प्रिंटएफ इज ऑल्सो फंक्शन, स्कॅनएफ इज ऑल्सो फंक्शन. ओके, वी हॅव यूज देम मेनी टाइम्स. ओके, बट नाऊ आता आपल्याला आपलं स्वतःचं फंक्शन बनवायचं आहे. ओके, सो नाऊ वी विल मूव अवर टॉपिक टू फंक्शन. तर फंक्शन हा तुमचा युनिट 5 आहे. ओके, दिस इज युअर सिलेबस. So we will move to unit 5, that is user defined functions. Okay, तर unit 3, this is unit 5. okay, so array and structure हे झालेलं आहे आपलं unit 4. okay, now let's see unit 5. okay, functions. तर आपण आता functions वरती फोकस करू. okay, how to write our own functions. okay, this is unit 5. तर before starting unit 5, what we know about functions? तुम्हाला कुठलं माहिती आहे? सांगा बरं, फंक्शन्स बद्दल काय काय माहिती आहे? प्रिंटएफ स्कॅनएफ काय फंक्शन आहे, बरोबर आहे का? वेदर आय एम करेक्ट? दिस एफ फ्लश इज ऑल्सो फंक्शन, गेटीएस इज ऑल्सो फंक्शन. तर हे फंक्शन काय आहेत तुमचे? हॅलो, आय एम ऑडिबल? हॅलो हॅलो, आय एम ऑडिबल? हॅलो, हे फंक्शन काय तुमचे? इनबिल्ड फंक्शन. ओके, कुठे तुमच्या या हेडर फाईलमध्ये अवेलेबल आहेत. कुठल्या? stdio.h. तर आता आपल्याला फंक्शनबद्दल एवढं माहिती आहे की फंक्शन कॉल करायचं असेल तर इथे काय करावं लागतं? पहिले तुम्हाला फंक्शनचं नाव द्यायचं आणि काय करायचं, तुमचं पॅरेंथेसिस द्यायचा आणि पॅरामीटर्स पास करायचे, पॅरेंथेसिस क्लोज सेमिकोलन. स्कॅनएफमध्ये पण सेम. फ्लश, एफ फ्लशमध्ये पण बघा, एफ फ्लश पॅरेंथेसिस, व्हेरिएबल्सची नावं, नंतर पॅरेंथेसिस क्लोज सेमिकोलन. गेटीएस व्हेरिएबल्स ऑर पॅरामीटर्स पॅरेंथेसिस क्लोज. ओके, तर हे फंक्शनचं बट आता फॉर लूप जो आहे, फॉर लूप आणि फॉर लूपमध्ये पण सेम आहे.
ओके, इथे बघू शकता तुम्ही पॅरेंथेसिस स्टार्ट, पॅरेंथेसिस क्लोज आहे. ओके, बट इट इज नॉट सेम ॲज फंक्शन. वाय? बिकॉज ह्याच्यामध्ये बघा इथे सेमिकोलॉन दिलेला आहे आणि फॉर इज अ कीवर्ड. सो कीवर्ड कॅन नॉट बी अ फंक्शन नेम. ओके, तर फॉर काय कीवर्ड आहे, व्हाईल काय तुमचं कीवर्ड आहे. ओके, तर ओके, तर आता फंक्शनचा यूज काय, आता प्रिंटफ स्कॅनएफचा यूज काय, तर प्रिंटफ आणि स्कॅनएफ ज्यावेळी हेडर फाईलमध्ये डिफाईन आहे इथे stdio.h, आय कॅन यूज दिस फंक्शन्स, आय कॅन रिपीटेडली यूज दिस फंक्शन्स. दिस इज द मेन ॲडव्हान्टेज. ओके, मी हे फर्स्ट टाईम या ठिकाणी यूज केलं, देन सेकंड, then third, okay, this is fourth printf. That means I can repeat this utility as many number of times I want. ओके, सेम तसंच तुम्ही स्कॅनएफ बद्दल बघू शकता. स्कॅनएफ मला जेवढ्या वेळा पाहिजे तेवढ्या वेळा मी रिपीट करू शकतो आणि तो ते पर्टिक्युलर टास्क तो काय करतो, एक्झिक्यूट करतो. ओके, तर चला आपण आता फंक्शन्स, स्वतःचे फंक्शन्स कसे लिहायचे ते बघूया. ओके, आय विल रिमूव्ह दिस एव्हरीथिंग. सो टू सपोज आय वॉन्ट टू राईट माय ओन फंक्शन्स. ओके, दॅट इज युजर डिफाईन फंक्शन. बिल्ट इन फंक्शन्स आपण बघितले प्रिंटफ स्कॅनएफ. आता युजर डिफाईन फंक्शन बघू. ओके, सो आय विल चेंज टायटल युजर डिफाईन्ड फंक्शन्स. ओके, तर फंक्शनचं बेसिक बघू आपण. फंक्शनमध्ये सिंटॅक्स काय. ओके, व्हॉट इज द सिंटॅक्स ऑफ फंक्शन. सिंटॅक्स म्हणजे काय की एक तुमचं ओव्हरव्ह्यू. ओके, तर ओव्हरव्ह्यूमध्ये काय आहे, तर फर्स्ट काय तुमचं रिटर्न टाईप. ओके, दिस इंट इज माय रिटर्न टाईप, स्पेस. ओके, देन आय विल प्रोव्हाइड नेम, फंक्शन नेम. मी इथे अंडरस्कोर देतो म्हणजे हे एकच आहेत असं तुम्हाला लक्षात येईल. तर रिटर्न टाईप इज माय फर्स्ट थिंग. सेकंड फंक्शन नेम, देन parenthesis. Okay, then arguments or parameters. Okay, function parameters किंवा arguments, whatever you can say, then close the parenthesis. So we require these three things. Okay, आपल्याला ह्या तीन गोष्टी रिक्वायर्ड असतात. कुठल्या कुठल्या? फर्स्ट रिटर्न टाईप, then what we require, function name. Okay, this is second, and third parenthesis, then third काय parameters. So this can be many. Okay, इथे parameters जे आहेत, arguments जे आहेत, this can be 1, this can be 2, this can be 3, or this can as many number of parameters you want, you can add over here by using comma. Okay, तर इथे तुम्ही third comma, fourth comma, but okay, तर this is required. सो मी इथे फक्त काय केलं, इथे थर्ड म्हणजे ह्या थर्ड थिंग्स टू बी कन्सिडर्ड इन फंक्शन. फर्स्ट थिंग काय, रिटर्न टाईप. सेकंड काय, फंक्शन नेम. थर्ड what we have to consider the parameters or arguments. Okay, so let's create one function add. Okay, तर रिटर्न टाईप काय सांगतं, तर हे बघू आपण पहिले की रिटर्न टाईप काय म्हणतं की फंक्शन कॉल केल्यानंतर मला त्या फंक्शनला रिप्लेस कशाने करायचं, तर ते आहे तुमचं रिटर्न टाईप. मला रिप्लेस कशाने करायचं आहे, ॲडिशनला. आय वॉन्ट टू रिप्लेस दॅट ॲड फंक्शन विथ इंटिजर व्हॅल्यू. ओके, तर मला ॲड फंक्शनला कशाने रिप्लेस करायचे, इंटिजर व्हॅल्यूने. मग मी इथे ॲड फंक्शन कॉल केलं, ह्याच्यामध्ये आर्ग्युमेंट्स पास करतो. ओके, व्हॉट आर्ग्युमेंट्स, इंट ए कॉमा इंट स्पेस बी. ओके, मी इथे दोन आर्ग्युमेंट्स पास केले. इथे 0 असू शकतात, 1 असू शकतं, 2 असू शकतं, or as many arguments you want to pass, or as many parameters you want to pass, you can pass over here. Okay, now let's perform the task over here. Int c equal to a plus b. Okay, return c. आता ह्या केसमध्ये काय होईल, आता इथे ॲड मेथड कॉल झाली, ह्याच्यामध्ये पास काय केलं, 2 इंटिजर व्हॅल्यूज पास केल्या. तर ह्या दोन व्हॅल्यूज
या फंक्शनमध्ये या एची व्हॅल्यू काय झाली, जी तुम्ही पास करणार फर्स्ट आर्ग्युमेंट ती एची व्हॅल्यू झाली. सेकंड आर्ग्युमेंट जे पास करणार तुम्ही ते काय झालं, बीची व्हॅल्यू झाली. त्या दोघांची काय करेल, तो ॲडिशन करेल ए प्लस बी, आणि काय करेल, ती व्हॅल्यू कशात स्टोअर करेल, सीमध्ये स्टोअर करेल. ओके, इंट सी. आता इंट सी जो आहे हा सी, दिस इज ओनली विजिबल इन ॲड मेथड. ओके, ओनली सी व्हेरिएबल c. Okay, variable c is only visible inside add. का, कारण आपण डिक्लेअर कुठं केलं आहे, ॲड मेथडच्या आतमध्ये डिक्लेअर केलं आहे. ओके, त्याच्यामुळं हा सी फक्त आणि फक्त कोणासाठी विजिबल आहे, ॲड मेथडसाठी विजिबल आहे, ॲड फंक्शनसाठी. ओके, इनसाइड ॲड फंक्शन ऑर मेथड यू कॅन से. तर I will put over here. Okay, so variable c is only visible inside add function. Okay, तर आता प्रॉब्लेम असा आहे की मग ह्या c ला मला सपोज मेनमध्ये प्रिंट करायचे, तर मग काय करणार, तर मग आपण त्यासाठी काय केलं, रिटर्न टाईप काय घेतला, इंट, आणि हा काय करेल, रिटर्न c. तर या c ची व्हॅल्यू तो काय करेल, रिटर्न करेल, आणि ती c ची व्हॅल्यू रिटर्न होऊन कुठे येईल, मेनमध्ये. ओके, आणि मी मेनमध्ये ती व्हॅल्यू डिस्प्ले करू शकतो. तर त्यासाठी काय करणार मी, इंट रिझल्ट, ओके, इक्वल टू ॲड. आता ॲडमध्ये मी पास करतो व्हॅल्यूज. आता वी विल पास डायरेक्टली, देन वी विल टेक इनपुट. ओके, फर्स्ट आपण डायरेक्टली पास करू व्हॅल्यूज. ॲड मेथड कॉल केली मी, ॲड मेथड कॉल केली, त्याच्यामध्ये कुठल्या व्हॅल्यूज पास केल्या, 4 and 5. तर आता इथे लेट्स सी व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ रिझल्ट. printf result equal to %d \n comma result. Okay, so let's see what is the result. I will run this code, and as you can see the result is 9. okay, तर रिझल्ट काय येतोय, 9 येतोय. तर रिझल्ट इज इक्वल टू 9. ओके, तर आता इथे ह्याच्यामध्ये काय झालं, व्हॉट प्रोसेस इट फॉलोज, लेट्स सी. ओके, आपण काय करतो जनरली बघा, व्हेरिएबल डिक्लेअर कसं करतो, इंट आय इक्वल टू, आपण काय करतो, आय इक्वल टू 0. तुम्ही असं डिक्लेअर केलं असेल बऱ्याच वेळा. ओके, तर काय होतं, राईट साईडला काय दिलं मी, इंटिजर व्हॅल्यू. ही इंटिजर व्हॅल्यू कोणाला असाइन होते, या आयला. ओके, सिमिलरली ॲड, इथे काय पास केलं मी, 4 आणि 5. तर हा काय करतो, ॲड 4 आणि 5, ॲड मेथड कॉल झाली. ॲड मेथडमध्ये काय पास झालं, 4 आणि 5. तर फर्स्ट पॅरामीटर काय माझा, ह्याला पॅरामीटर म्हणतात. ओके, हा जो आहे पॅरेंथेसिसमध्ये इथे मी हे काय पास केलं, 4. तर ह्याला काय म्हणतो आपण, पॅरामीटर ऑर आर्ग्युमेंट. ओके, तर फर्स्ट आर्ग्युमेंट आहे, फर्स्ट आर्ग्युमेंट कशाला असाइन होईल, फर्स्ट व्हेरिएबलला, ए. तर एमध्ये व्हॅल्यू काय आली, एमध्ये काय व्हॅल्यू आली, आपण इथे ॲड कॉल केलं. आय विल कमेंट दिस आउट. ॲड कॉल केला आपण, आणि ॲडमध्ये काय केलं आपण, इथे पॅरेंथेसिस 4, 5 केलं. ओके, तर 4 कोणाला असाइन होईल, एला. ओके, आणि 5 कोणाला असाइन होईल, बीला. ओके, तर आता हा रिटर्न काय करतोय ते महत्त्वाचं आहे. आता रिटर्न काय करतोय, हा फंक्शन रिटर्न करतोय इंटिजर व्हॅल्यू. ओके, दिस फंक्शन इज रिटर्निंग इंटिजर व्हॅल्यू. दॅट मीन्स this value add 4, 5, this whole thing will get replaced with whatever that function is returning. ओके, तर ॲड मेथड काय रिटर्न करतोय, इंटिजर व्हॅल्यू. इंटिजरमध्ये कुठली व्हॅल्यू, सी ची व्हॅल्यू. सी ची व्हॅल्यू काय आहे, तर ए आणि बी ची ॲडिशन आहे. एमध्ये काय 4, बीमध्ये काय 5. तर 4 + 5 काय झाले, 9. सीमध्ये काय आला, 9. त्याने रिटर्न काय केलं, 9. तर हा 9 रिटर्न होतो ॲज का, इथं इंट का लिहिलं आपण, बिकॉज माय व्हॅल्यू, सी व्हॅल्यू इज इंटिजर. इथे इंट का लिहिलं आपण ॲडमध्ये, ॲडच्या आधी, कारण मी इथे रिटर्न काय करतोय, सी, आणि सीचा डेटा टाईप काय, इंटिजर. त्याच्यामुळं काय झालं, इथे मी इंट लिहिलं. मग आता सी रिटर्न होईल, म्हणजेच काय, दिस होल थिंग विल गेट रिप्लेस विथ सी व्हेरिएबल.
okay, that is 9. So this is equivalent to int result equal to 9 आणि आपल्याला काय प्रिंट झालं 9. ओके, सो वेट फॉर मी बोला. hello hello hello, am I audible? hello hello, am I audible? hello hello. Yes, sir. ओके, तर हे खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे की this function is returning integer value and it should, this whole thing you should look this as a integer value. ओके, हे खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे, हा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे की ॲड पॅरेंथेसिसमध्ये 4,5 मी पास केला, तर यू शुड व्ह्यू दिस ॲड 4,5 ॲज व्हॉट इट इज रिटर्निंग. ओके, ह्याचा रिटर्न टाईप काय आहे सी, ते रिटर्न काय करतो आहे सी व्हेरिएबल. तर या पूर्ण थिंगला मी फक्त आणि फक्त एका सिम्पल इंटिजर व्हेरिएबल सारखं बघेन मी. ओके, इट इज नॉट समथिंग स्पेशल. ओके, फक्त हे ॲड याच्यामध्ये 4,5 पास केलं, हे 4,5 इथे ऑपरेशन परफॉर्म केला त्याने, वॉट एव्हर ऑपरेशन इट कॅन परफॉर्म एनी ऑपरेशन. ओके, ओव्हर हियर, बट the result what I am getting integer result and I am storing this in result variable and I am printing that. तर आता तुम्ही बघू शकता, वेट फॉर अ मिनिट. हॅलो, हां बोलणार आहे. हॅलो, सॉरी. ओके, तर हे खूप इम्पॉर्टंट थिंग आहे की फंक्शन जो आहे ह्या फंक्शन जे रिटर्न करेल ती व्हॅल्यू आपण इथे स्टोअर करणार. ओके, तर आता मागच्याच एक्झाम्पलमध्ये स्ट्रक्चरमध्येच आपण काय बघत होतो की स्ट्रक्ट जो आहे तो मेनमध्ये तुम्ही लिहू शकता. ओके, तर प्रॉब्लेम काय आहे, फंक्शन कॅन रिटर्न स्ट्रक्चर व्हॅल्यू. ओके, इथे हा ॲड फंक्शन जो आहे हा काय करू शकतो, स्ट्रक्ट दिस कॅन ऑल्सो रिटर्न स्ट्रक्ट व्हॅल्यू, स्ट्रक्ट स्टुडंट. ओके, इट कॅन रिटर्न व्हेरिएबल ऑफ दिस स्ट्रक्ट स्टुडंट. बट व्हॉट वी हॅव डन, आपण काय केलं होतं मागच्या एक्झाम्पलमध्ये लास्टला एंडिंगला आपण स्ट्रक्ट जो आहे तो स्ट्रक्ट कुठे डिफाईन केला होता, मेनच्या आत डिफाईन केला होता. ओके, स्ट्रक्ट स्टुडंट कर्ली ब्रॅकेट स्टार्ट कर्ली ब्रॅकेट एंड सेमिकोलन. ओके, वी हॅव डिक्लेअर ओव्हर हिअर इंट आय फ्लोट फीस लाईक दिस. ओके, तर आता इथे स्ट्रक्ट स्टुडंट जो आहे हा मेनमध्ये आहे, तर मी इथे रिटर्न कुठे करतो आहे, ॲड फंक्शनमध्ये. तर हा जसं की मी तुम्हाला सांगितलं आता हा सी व्हेरिएबल आहे. सी व्हेरिएबल काय, व्हेरिएबल सी इज ओनली व्हिजिबल इनसाइड ॲड फंक्शन. ओके, तर सेम तसंच हा स्ट्रक्ट स्टुडंट जो आहे हा कुठे व्हिजिबल आहे, दिस स्ट्रक्ट स्टूड इज व्हिजिबल, स्ट्रक्ट स्टुडंट इज व्हिजिबल or can access, is accessible struct student is accessible only inside main. Okay, struct student is accessible only inside main function. ओके, तर हा मेन फंक्शन आपला जो आहे फक्त आणि फक्त मी इथेच ह्याला यूज करू शकतो. ओके, आय कॅनॉट यूज दिस स्ट्रक्ट स्टुडंट इन दिस ॲड मेथड, और आपण इथे इंटिजरच ठेवू वाटलं तर. ओके, आय कॅनॉट क्रिएट इवन स्ट्रक्ट स्पेस स्टुडंट यस. ओके, जर मी असं केलं, आता स्टुडंट तर आहे स्ट्रक्चर माझ्याकडे, पण हे स्टुडंट स्ट्रक्चर कुठे आहे, मेन फंक्शनच्या आतमध्ये आहे. तर या केसमध्ये मी आता इथे व्हेरिएबल तयार करतो आहे यस. ओके, यस स्टुड1 समथिंग बनवतो आहे. ओके, कुठे ॲड मेथडच्या आतमध्ये स्टुड1 मी बनवतो आहे. बट हा स्टुड1 इथे काय देईल, तो एरर देईल किंवा स्टुडंट स्ट्रक्चर इज नॉट डिफाईन. लेट्स रन दिस कोड अँड ॲज यू कॅन सी देर इज एरर ऑन लाईन नंबर 12. ओके, व्ह्यू logs and you can see error, storage size of stud1 isn't known. Okay, that means this struct student is not known.
Why? Because we have written this struct student inside main function. So always keep this in mind. If you want to use structure inside some other functions, you should write this struct outside the main or any function. म्हणजे मेनच्या वरती किंवा सगळ्या तुमच्या फंक्शन्सच्या वरती पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुमच्या ॲड मेथडला सुद्धा कळेल की हां आता इथे काय झाला, माझा स्टुड1चा व्हेरिएबल तयार झाला. ओके, वी हॅव नॉट यूज दॅट बट इट गेट्स क्रिएटेड अँड आय कॅन यूज दॅट. ओके, बाय युझिंग scanf or printf operations. Okay, so it is important that where you are writing this struct. Okay, येते का लक्षात? hello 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 am I audible? hello hello am I audible? hello. ओके, म्हणजे स्ट्रक्चर जर सपोज मी मेनच्या बाहेर लिहिला तर मी ॲडमध्ये यूज करू शकतो. ओके, सिम्पल आहे. ॲड फंक्शन जे आता आपण क्रिएट केलं, इंट ॲड, आपण ह्याच्यात ए आणि बी पास केला, या दोघांची ॲडिशन केली आणि या दोघांची ॲडिशन आपण काय केली, रिटर्न केली. आणि काय होतं इथे ॲड 4,5 केलं. या ठिकाणी काय होईल, इंटिजर व्हॅल्यू रिप्लेस होईल. हा पूर्ण फंक्शन कशाने रिप्लेस होईल, या इंटिजर व्हॅल्यूने. का? कारण हा रिटर्न काय करतोय, इंटिजर व्हॅल्यू. इथे सी रिटर्न काय करतोय, इंटिजर व्हॅल्यू करतोय. त्याची व्हॅल्यू काय, 9. तर हे पूर्णच्या पूर्ण रिप्लेस कशाने होईल, 9ने. ओके, आणि ते 9 कशात स्टोअर होईल, रिझल्टमध्ये. तर आपण आपलं जे शेवटचा जो क्वेश्चन होता की स्ट्रक्चर जो आहे तो इनसाइड मेन लिहायचा का आउटसाइड मेन लिहायचा, तर त्याचं आपण आता इथे एक सिम्पल एक्झाम्पल बघितलं की जर सपोज स्ट्रक्चर इनसाइड मेन असेल तर मला इथे ॲड फंक्शनमध्ये यूज करता येणार नाही. ओके, जर सपोज हा स्ट्रक्चर बाहेर असेल मेनच्या तर मला इथे ॲड फंक्शनमध्ये यूज करता येईल. ओके, त्याच्यामुळं इट डिपेंड्स किंवा तुमचं यूज केस काय आहे. जर सपोज तुमचा यूज केस मल्टिपल फंक्शन्समध्ये यूज करायचं आहे तुम्हाला स्ट्रक्चर. ओके, म्हणजे जसं की आता या एक्झाम्पलमध्ये आपण स्टुडंटचा व्हेरिएबल ॲड मेथडमध्ये यूज केला. सेम तसंच मी इथे स्टुडंटचा व्हेरिएबल मला सपोज मेनमध्ये पण यूज करायचं आहे, तर मी इथे काय करू शकतो, आय कॅन राईट दिस स्ट्रक्चर आउटसाइड द मेन. ओके, तर हे झालं स्ट्रक्चरबद्दल. अजून एक पॉईंट होता तो ओके आपण बघितला. सो आय विल रिमूव्ह दिस. नाव वी विल ओनली फोकस ऑन दिस ॲडिशन. ओके, तर युजर डिफाईन फंक्शन. तर आता हे ॲड मेथड आहे, ह्याच्यावरती फोकस करू आपण. तर आता इथे जसं मी म्हणलं की हे व्हेरिएबल सी इज ओनली व्हिजिबल इनसाइड ॲड फंक्शन. ओके, तर मी इथे सीला मला ॲक्सेस करण्याचं काय मेथड काय वे आहे, मी इकडे रिटर्न करू शकतो. कॅन आय रिटर्न मल्टिपल व्हेरिएबल्स. सपोज this is my program and what I have written a multiplied by 2 plus b multiplied by 2. Okay, now I want to return this both values c and d. Can I return? Hello, can I return by using comma? No, I cannot. I can only return one value. Okay, one function one value. एक फंक्शन काय करू शकतं, एकच व्हॅल्यू रिटर्न करू शकतं, दोन दोन व्हॅल्यूज रिटर्न करणार नाही. ओके, मग सपोज मला हे सी आणि डी दोन्ही व्हॅल्यूज रिटर्न करायच्यात, तर मग त्या केसमध्ये काय करावं लागेल मला सांगा बरं, काय करता येईल मला. सपोज सी आणि डी मला दोन्ही व्हॅल्यू रिटर्न करायचे आहेत. ओके, पण मला माहिती आहे की बाबा मी एकच व्हॅल्यू रिटर्न करू शकतो, तर मला काय करावं लागेल, खाली परत रिटर्न डी घ्यावा लागेल. नो, हे असं परत रिटर्न डी घ्यायचं म्हणताय, असं होत नाही. रिटर्न जिथे कॉल होतो तिथंच तुमचा फंक्शन एंड होतो. ओके, माय फंक्शन ends over here. It will not call this will not get called. Okay, रिटर्न डी तुमचा कॉलच होणार नाही. का? कारण तुमचं फंक्शन इथेच एंड होणार आहे लाईन नंबर 10 ला, इथूनच वापस जाईल तो.
ओके, इथूनच वापस जाईल तो ह्याच्या खालची लाईन नंबर 10च्या खाली तुम्ही कितीही स्टेटमेंट्स लिहा या फंक्शन ॲडमध्ये, कुठलंच स्टेटमेंट एक्झिक्यूट नाही होणार. मग काय करता येईल? सिम्पल आहे. हे बघा, मला एकच व्हेरिएबल रिटर्न करता येतं फंक्शनमधून. ओके, मला माहिती आहे. बट मी असं करू शकतो की माझा व्हेरिएबल्स मल्टिपल, माझा एकच व्हेरिएबल असेल पण त्याच्यामध्ये मल्टिपल व्हेरिएबल स्टोअर करण्याची कॅपॅसिटी असेल. ओके, तर त्या केसमध्ये काय करू शकता तुम्ही? ॲरे तयार करू शकता. ओके, आय कॅन क्रिएट वन ॲरे इंट ARR with 2 parameters, ARR of 0, ARR of 0 मध्ये काय असेल? C, ARR of 1 मध्ये काय असेल? D. आणि मी इथे काय करू शकतो? हा ॲरे पास करू शकतो. पण ॲरे पास करतोय तर मग मला इथे सांगावं पण लागेल की ॲरे पास होतोय म्हणून. मी इथे काय करतो? स्टार यूज करतो. सो आय कॅनॉट okay, I can store this but I have to use star over here. Okay, तर रिझल्ट काय करेन मी? रिझल्ट ऑफ 0 यूज करेन आणि इथे काय करेन? रिझल्ट ऑफ 1. ओके, आय विल रन दिस कोड. आता इथे काय येईल? A मल्टिप्लाइड बाय 2 प्लस B मल्टिप्लाइड बाय 2. ओके, इथे 4 आणि 5 पास केलं मी, तर 4 दुनी 8 आणि 5 दुनी 10, 18, 9 आणि 18 रिटर्न होतील. Process return minus, that means something error is there. Wait for a minute. मी इथे ॲरे तयार करतो 2चा. ओके, आणि काय करतो? रिझल्ट इक्वल टू ॲड करतो. काय केलं बघा? ओके, काय केलं? रिझल्टचा ॲरे तयार करून घेतला 2चा. मला माहिती आहे 2 व्हेरिएबल येणार आहे तिकडून, तर 2चा ॲरे तयार करून घेतला. रिझल्ट इक्वल टू काय केलं? ॲड 4,5 केलं. Wait for a minute. We will see this example tomorrow. Okay, there is something wrong is there. Okay, so but keep this in mind. If you want to return 2 variables from फंक्शन, ओके, जर तुम्हाला एका फंक्शनमधून 2 व्हॅल्यूज रिटर्न करायचे तर तुम्हाला काय करावं लागेल? त्या 2 व्हॅल्यूजला एखाद्या ॲरेमध्ये घ्यावं लागतील आणि तो ॲरे रिटर्न करावा लागेल. बट सपोज आता इथे आपले दोन्ही जे व्हेरिएबल्स होते C आणि D, हे दोन्ही काय होते? इंटिजर होते. त्याच्यामुळे आपण काय केलं? इंटिजर ॲरे तयार केला आणि त्याचे व्हॅल्यूज रिटर्न केल्या. बट जर सपोज डिफरंट डेटा टाईप्सचं असेल, ओके, इंट, फ्लोट, तर त्या केसमध्ये तुम्हाला काय करावं लागेल? यू हॅव टू क्रिएट स्ट्रक्चर. ओके, तुम्हाला स्ट्रक्चर तयार करावं लागेल आणि स्ट्रक्चरमध्ये व्हॅल्यूज ॲड करून तो स्ट्रक्चर रिटर्न करावं लागेल. ओके, बट यू कॅनॉट सेंड मल्टिपल व्हॅल्यूज फ्रॉम फंक्शन. ओके, एका फंक्शनमधून तुम्ही एकच व्हॅल्यू रिटर्न करू शकता. सो दिस इज द इम्पॉर्टंट पॉईंट यू हॅव टू कीप इन माइंड. ओके, you can only, I will write over here, you can only return one value from function. Okay, and also we will write here to return multiple values you can use array or structure. You can use array or structure. Okay, to return multiple values you can use array or structure. Okay, with
that multiple values, with that multiple values. तर ह्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. आय विल हां ह्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या की you can only, this is first point, this is second, to return multiple values you can use array or structure with that multiple values. Okay, any doubt? नो सर. ओके, आपण ह्या ॲरे जो आहे ॲरेचा जो आता जो आपल्याला प्रॉब्लेम आला तो प्रोग्राम आपण उद्या बघूया. ओके, थँक्यू. चलो बाय बाय. We will meet in next lecture tomorrow. Okay, tomorrow I will take at 4 o'clock.